माझ्या पहिल्या गौरीच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आलेली की बसवलेल्या गौरी नेसवा, त्यामुळे मी दाखवत आहे। एक डब्बा घ्यायचा, त्यात तांदूळ घेऊन असं ठेवायचं आहे। लेगिन्समध्ये मी सध्या कपडे टाकून असं केलेलं आहे। तुम्ही कापूस टाकून असे छानपैकी पाय तयार करू शकता घराच्या घरी। आणि आपला नेहमीचा पदर असतो तो असा ठेवून असं पूर्ण डब्यामध्ये थोडंसं घालून साडी फिरून घेऊया। आपण नेसतो त्या टाईपच केलंय मी फक्त, आणि थोडंसं डब्याच्या आणि आपल्या लेगिनचे पाय बडवले त्याच्या खालून घेऊया, म्हणजे ते छान बसलं जाईल। आणि तुम्ही गौरी प्रत्यक्षात डायरेक्ट बसवत असाल तर ती लेगिनचे पाय आणि डब्बा जरा दोरीने पॅक करा, म्हणजे ते व्यवस्थित राहील। कारण आत्ता मी तुम्हाला डेमो दाखवत आहे साडी नेसवण्याचा, त्यामुळे देवाचं काम करताना काळजी घ्यावी। आता मी वरचा बॉडीचा भाग ठेवत आहे आणि आपला पदर असतो तो काढून घेऊन त्याचं असं जुळवून घेतलंय आणि गोल फिरून आपल्या नेहमीसारखं घेऊन ते खांद्यावर ठेवून डोक्यावर पदर जेवढा येईल त्याप्रमाणे असं घेऊन त्याला गुंडाळून ठेवते। असं गुंडाळून ठेवूया आणि आपण नेसतो त्याच टाईप मी साडी आधी दाखवलेली आहे उभ्या गौरीला, त्याच टॅपनी आपल्याला मी शिकवत आहे, सांगत आहे। हे बघा, आणि साडीची फोल्ड करूया आतल्या दिशेने। आपल्याला जेवढी हाईट हवी तेवढी हाईट ठेवायची आणि फोल्ड करून घेऊन कोणाची तरी मदत घेऊन असा एकसारखा गोल आलाय का नाही ते चेक करून घेऊया। हे बघा, आता छानपैकी व्यवस्थित झालेलं आहे। आता मी मिऱ्याच्या प्लेटी घालून घेते, ज्या आपण जनरली आधी घालतोच तशा टाईप घालून घ्यायच्या आहे आपल्याला आवडेल त्यानुसार। हे बघा, असं व्यवस्थित नंतर आपल्याला ॲडजस्ट करता येतं। मस्तपैकी असे घालून घेऊ आणि असा मध्यभाग घेऊन आपण गौरीचा व्यवस्थित अशा पुढे ठेवून घेऊया। हे बघा, अशा प्रकारे आधी धरून बघा कसं वाटतंय ते, आणि मग मस्तपैकी असं ठेवून घेऊया मध्यभागी। आणि एक आहे ना, आतमध्ये हात घालू आपण। हे बघा, जरा प्लेटी कशा येत आहेत, हाईटला किती कमी जास्त हवं आहे ते आपल्यानुसार करून घ्यायचं आहे। आणि त्यामध्ये पदराच्या मध्ये हात घालायचा आहे आणि एक नाडी घ्यायची आणि त्या मिऱ्या आपण त्या नाडीच्या साहाय्याने बांधणार आहोत। गेल्या वेळेस पण सांगितलेलं, आत्ताही सांगते, साडी सुळसुळीत असेल तर नाडी ओली करून घ्या, म्हणजे साडी सरकणार नाही। अशी गाठ बांधून घेतलेली आहे आणि ह्या प्लेटी आपण त्या कमी जास्त करू शकता। तिथे मी एक छानशी पिन लावून घेते, म्हणजे तो असं फुगवटा दिसणार नाही। हे बघा, ही पिन घेते आणि असे लावून टाकूया। आणि आता आपण आहे ना मिऱ्या नीट करून घेऊ। त्याच्या आधी इकडच्या साईडचा बघा पाय दिसण्यासाठी आपल्याला मस्त बसलेली, त्यासाठी ती साडी कव्हर करून घेऊया। आणि मिऱ्या आता आपण छानपैकी एकसारख्या करून घेणार आहोत। नेहमी आपण घेतो तशा टाईपच घ्या आणि मस्तपैकी ते आता पिन लावून घ्यायला हवी, म्हणून ती मी आता पिन लावून घेते। अगदी सोपी पद्धत आहे ही, जनरली कोणालाही जमेल, फक्त जरा वेळ लागेल पहिल्यांदा करत असाल तर। हे बघा, मस्त पिन लावून घेतली। हे कमी जास्त मी गेल्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे। हाईट तर आपल्याला जास्त झाली तर तिथून ओढून घेऊ शकतो आणि असे पायाच्या बरोबर उंचीला येईल त्याप्रमाणे करून घ्यायचं। आता आपण मस्त बरोबर सरळ बसली आहे की नाही ते चेक करून नंतर मग आपण साडीचं ते काढून त्याला पदराला प्लेटी घ्यायच्या, ज्या आपण नेहमी घेतो। लेडीजला भरपूर माहिती असते ही, तर हे मी आपल्या साध्या सोप्या पद्धतीने प्लेटी करून घेतलेले आहे बघा। आता त्या जुळवून घेऊया आपण। अशा मध्यभागी पण आपण व्यवस्थित त्या जशा आपण वरती घेतल्या त्याला असं व्यवस्थित बघून, हे बघा असं मस्तपैकी हे घेतलेलं आहे। खांद्यावर ठेवूया। आता खांद्यावर ठेवलं की ह्या साईडचा पदर वरती गेल्यासारखा वाटेल बघा, तो जेवढा हवा आहे तेवढा आपला खेचून घ्यायचा आहे। तिकडच्या बाजूने तुम्ही खेचलात की तो येतो बरोबर। आणि एक पिन लावून घेऊया पदराला
आणि काय झालं आहे, मी पॉलिशला टाकलेत माझे हात आणि मुखवटा, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला दाखवू शकत नाही ठेवून. तर माझ्या परवा आता 8 दिवसांनी गौरी येणारच आहेत, त्यामुळे माझी गणपतीची गडबड आहे. त्या ह्या प्लेटी आपण करून घेऊया. त्यामुळे मी हे हात आणि मुखवटे पॉलिशला टाकलेत. ते लावले असते तर मग जास्त गेटअप आला असता. हे बघा, पदराचं व्यवस्थित करून हा पदर मी अजून खेचून घेते. आपण जनरली सोप्यावर कुठेही बसलो तर अशा प्रकारे पदर येतो आपला, त्याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे. आणि वरचं पण किती छान बसलेलं आहे. तुम्हाला जरा वेगळं काही वाटलं तर करू शकता. इथून नाडी दिसते म्हणून हा पदर आपण असा वरती करून घ्यायचा आहे. आणि तिथे पण एक छोट्या छोट्या प्लेटी घालून घेऊ. बसल्यावर जनरली तसंही साडीचा गेटअप येतो, त्याप्रमाणे हाही मांडीच्या खाली थोडंसं असं घालायचं आहे आपल्याला. आणि हे बघा किती साधं सोपं केलं आहे. आणि ही इझीही तुम्हाला पटकन जमेल, वेळ न जाता मस्त पटकन होणारी साडी आहे. आत्ता ते पावलं मिळतात दुकानात, आत्ता ती माझ्याकडे पावलं नाही आहेत. त्या कमेंटसाठी मी हे व्हिडिओ दाखवत आहे, त्यामुळे मी आपले शूज ठेवून दाखवते. ती पावलं मिळतात, ती खाली ठेवायची आहे आणि ती त्याच्यात लेगिन्समध्ये अशी घालून एकदम सुंदर वाटेल पाय लावल्यावर. तर मी आत्ता फक्त आपले शूज ठेवून दाखवते, काही चुकलं तर माफ करा. आणि 2 दागिने घालून तुम्हाला गेटअप कसा वाटतोय ते दाखवण्यासाठी घालून, हे बघा असं हार वगैरे घातलं तर एकदम छान बसेल. कंबर पट्टा लावून घेऊया, म्हणजे साडीचा गेटअप जरा सुंदर वाटेल. अगदी मी 2 ते 3 दागिनेच घालून दाखवणार आहे. हे बघा असं छान कंबरपट्टा लावलेला आहे, त्यामुळे ते आतल्या आपल्या मिऱ्या जर दिसत असेल तर असं खेचून घ्या जरासं. आणि हे असं ठेवून घेऊया. हे बघा किती छान झाली गौरी तयार. जर ही गौरी नेसवण्याची पद्धत तुम्हाला आवडली तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. थँक्यू.